भूमिगत घरगुती गैस पाइपलाइन टाकण्यासाठी नारायणगाव शहरा अंतर्गत सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा परिषदेच्या रस्त्याची बेकायदेशीर खोदाई करून सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान केल्याप्रकरणी खराडी येथील मे महेश गॅस लिमिटेड कंपनीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे। 14 सप्टेंबर 2020 ते 30 सप्टेंबर 2020 दरम्यान नारायणगाव जुन्नर रस्त्यालगत बेकायदेशीर खोदाई या कंपनीकडून करण्यात आली होती। खोदाईमुळे सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा परिषदेच्या रस्त्याचे मोठे नुकसान झाले होते। तसेच काही ठिकाणी नारायणगाव ग्रामपंचायतीच्या जलनिस्सारण पाइपलाइनच्या खड्ड्यात गॅस पाइपलाइन टाकण्यात आली होती। याबाबतची तक्रार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटे, माहिती अधिकार कार्यकर्ते तानाजी तांबे यांनी 15 सप्टेंबर 2020 रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जुन्नर कार्यालयात केली होती व त्यानुसार 1,769 मीटर लांबीचा रस्ता पूर्ववत करण्यासाठी 45,26,563 रुपयाची अनामत व सुरक्षा ठेव रक्कम शासनाकडे जमा करण्याचे आदेश सार्वजनिक बांधकाम विभागाने महेश गॅस लिमिटेड कंपनीला दिले होते, मात्र या आदेशाची कंपनीने दखल घेतली नाही। सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान केल्याप्रकरणी कंपनीवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी मकरंद पाटे यांनी जुन्नर न्यायालयात याचिका दाखल केली होती। न्यायालयाने या प्रकरणी गंभीर दखल घेऊन महेश गॅस लिमिटेड कंपनीवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश नारायणगाव पोलीस स्टेशनला दिले होते। मकरंद पाटे यांनी केलेल्या फिर्यादीनुसार 24 डिसेंबर 2020 रोजी नारायणगाव पोलिसांनी महेश गॅस लिमिटेड कंपनीवर गुन्हा दाखल केला आहे अशी माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय गुंड यांनी दिली आहे। ब्युरो रिपोर्ट, समाज दर्पण। ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा।